तुम्ही ह्याचं भडतूस हे साले नागडे नसता तिथं या बॉलिवूडवाल्यांची लायकी काय? एवढं प्रकरण का उचलून धरलेलं आहे? आज हिंदू धर्माची हिंदू संस्कृती जर कोणी संपवली असेल ना या बॉलिवूडवाल्या नागड्या नसतात या साले यांनी नंगा नाच चालू केलेला आहे यांना तुम्ही एवढं मनावरती घेता? राजपूत प्रकरण आहे ना, सीबीआय करतीये ना इन्क्वायरी, करू द्या ना। ज्या वेळेस दोषी कोण आरोपी असेल तो मिळेल। कोणचा बडा नेता आहे, कोणचा बडा मंत्री आहे ना, त्यांना तिकडे त्यांना आई घालू द्या। आमच्यावर देऊ नका। मीडियाला एक हात जोडून विनंती आहे, वाद झालं जो दोषी असेल तो लटकला जाईल। बळच काहीतरी पाऊ करू नका। विषय असा झालेला आहे की एक दोन महिने झाले मीडियावरती फक्त एकच न्यूज पाहतोय। टीव्ही चॅनल लावला की फक्त सुशांत सिंह राजपूत हा एकच विषय फक्त आम्हाला समोर दिसतोय। आज विद्यार्थ्यांची परिस्थिती इतकी बेकार आहे की विद्यार्थ्यांच्या ना एक्झाम झालेल्या ना विद्यार्थ्यांना कुठे नोकरी। जेवढ्या काही कंपन्या होत्या त्याच्यातल्या 50% कंपन्या बंद आहेत। आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं? मीडियाने या गोष्टी दाखवल्या पाहिजेत जातीनुसार, म्हणजे जातीने उभं राहून दाखवल्या पाहिजेत मीडियाने। मीडिया म्हणजे आम्ही तुमच्याकडे तिसरा दुसरा स्तंभ म्हणून बघतो लोकशाहीचा, आणि तुम्ही फालतू गोष्टी करता काहीतरी। अरे हराम करून तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे। तुम्ही करता का पेड न्यूज दाखवताय? कोण आहे सुशांत सिंह राजपूत? कोण आहे? बॉलिवूडचा अभिनेता होता ना, ठीक आहे, चांगला होता, स्टार होता, मेला गेला ना, चौकशी करतील, इन्क्वायरी करतील, जो दोषी असेल ना त्याला आत्मधी टाकतील ना। तुम्ही मुंबईच्या रस्त्याला त्याचं नाव द्यायला बघता? तो कोण ऐतिहासिक होता का? ऐतिहासिक होता का तो कोणी? तुम्हाला जर त्या मुंबईच्या रस्त्यांना नाव द्यायचं ना तर मुंबईचा नंगा नाच बंद करणारा वाघ होता स्वर्गीय आर.आर. पाटील। आबांचं नाव द्या ना, आबांचं नाव द्या तिथं। आम्ही सहमती त्या गोष्टीला। तुम्ही ह्याचं भडतूस हे साले नागडे नसतात तिथं या बॉलिवूडवाल्यांची लायकी काय? एवढं प्रकरण का उचलून धरलेलं आहे? आज हिंदू धर्माची हिंदू संस्कृती जर कोणी संपवली असेल ना या बॉलिवूडवाल्या नागड्या नसतात या साले यांनी नंगा नाच चालू केलेला आहे यांना तुम्ही एवढं मनावरती घेता? मीडियाला मला एक सांगायचंय, खूप झालं, आतापर्यंत आम्ही फक्त तुमचा पण नंगा आलेलो आहे। आपण म्हणतो लोकशाहीचा तिसरा स्तंभ आहे म्हणून आम्ही लोक शांत बसतो, पण इथून पुढे असं होणार नाही। आम्हा शेतकऱ्यांचा विषय दाखवा। मधी दूध संग्राम पेटला होता, आजही शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाहीये। 17 रुपयाच्या वरती 1 रुपया वाढवलेला नाहीये। नेते करतायत काय? कुणाची काढतायत का? नेत्यांना जा विचारणार कोण आहे? मतं देण्यापुरते फक्त आम्ही तुमचे मतं घेतल्यानंतर तुम्ही तुमचेच राहून जाता। आमच्याकडे बघणार कोण? या मराठी माणसाला बघणार कोण? इंडस्ट्री बंद पडली आहे। परप्रांतातले जे लोंढे लॉकडाऊन मध्ये गावाला गेले होते ना, त्यांना सगळ्यांना ई पास मिळून ती लोक महाराष्ट्रात आली आणि पूर्ववत ते त्यांच्या नोकऱ्यांवरती रुजू झाली। मराठी माणसाला आजही जिल्हा बदलता येत नाहीये। माननीय सरकारला, सरकारला, आदरणीय सरकारला माझे हात जोडून विनंती आहे, आम्हा लोकांकडे लक्ष द्या। मीडियाला सांगा, मीडियाचे मीडियावरती जे ताशेरे उठतायत ना हे त्यांच्या लायकीनुसार ओढतात। म्हणून सरकारचं आहे ना अंकुश पाहिजे या गोष्टींवरती। सरकारने मीडियाला सांगितलं पाहिजे पेड न्यूज बंद करा, सुशांत सिंह राजपूत नावाला पूर्णविराम द्या। तो काय काय मोठा महापुरुषांमध्ये गणला जात नाही किंवा त्याचं या महाराष्ट्रासाठी काही योगदान नाहीये। हे बोरटे साले पोट भरायला इथे या महाराष्ट्रामध्ये येतात। हा, योगदान काय त्यांचं या राज्यासाठी? पैसा कमवतात, त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये जातात। या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत। मराठी माणसांनी विचार करा, कुणाला डोक्यावर घ्यायचा आणि कुणाला खाली आपटायचा? या लोकांचा जो नंगा नाच चालू आहे तो बंद करा। आजही शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला सरकारला टाइम नाही याचा। प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार हे घरामध्ये बसलेले आहेत का? तुम्ही लक्ष देणार कधी आम्हा लोकांकडे? म्हणून एक नम्र विनंती आहे, राजपूत प्रकरण आहे ना, सीबीआय करतीये ना इन्क्वायरी, करू द्या ना। ज्या वेळेस दोषी कोण आरोपी असेल तो मिळेल। कोणचा बडा नेता आहे, कोणचा बडा मंत्री आहे ना, त्यांना तिकडे त्यांना आई घालू द्या। आमच्यापर्यंत येऊ नका। मीडियाला एक हात जोडून विनंती आहे, वाद झालं जो दोषी असेल तो लटकला जाईल। बळच काहीतरी बाऊ करू नका। एखादं प्रकरण एवढं पण उचलून धरू नका की लोक बोर होतील। आता बाद झालं आणि ना लोकांसाठी काहीतरी करा, पेड न्यूज दाखवू नका। मीडियाला मला तेवढं सांगायचं, कोरोना चालू आहे त्याची काळजी घ्या। कोरोनामध्ये पण खूप मोठमोठ्या झोल झपाट्या झालेले आहेत, त्याच्यामुळे ना हे काळे धंदे बंद करा। माझ्या डॉक्टरांना विनंती आहे की लोक गरीब आहेत, गोर गरीब आहेत, त्यांना सांभाळून घ्या आणि लोकांनी पण डॉक्टरांना सांभाळून घ्या। बस एवढंच मला बोलायचंय, सुशांत सिंह राजपूतला पूर्ण विराम द्या। सीबीआय चौकशी करते, जो दोषी असेल त्याला मीडियाने समोर आणा, तोपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न दाखवा। मला एवढंच बोलायचंय। जय शिवराय, जय शंभूराज।